रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत शेवयांचं उपीट। तर शेवयांचं उपीट बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे शेवया, गार पाणी 1 पातेलभर घेतले, 1 कांदा चिरलेला बारीक, अर्धा टमाटा बारीक चिरलेला, कोथिंबीर, मोहरी, जिरा, मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, कढीपत्ता, शेंगदाणे आणि लागेल तसं तेल। आता आपण हे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं। थोडं पाणी गरम होऊन द्यायचं। आता आपण कढई गरम करायला ठेवली, एकीकडे पाणी गरम करायला ठेवले। आता हे पाणी गरम झालेलं आहे, आपली गरम झालेली आहे। आपण त्याच्यामध्ये थोडं तेल टाकणार आहोत, थोडंसं जास्त नाही टाकायचं। आणि आपल्या शेवया आहेत त्या आपण त्याच्यामध्ये थोड्या गरम करून घेणार आहोत 2 मिनिटं। थोड्याशा लालसर व्हायला पाहिजे तेलामध्ये। आता या शेवया आपल्या भाजून झालेल्या आहेत। आपण 1-2 मिनिटं याला आपण तेलामध्ये थोडंसं शेकलेले भाजून घेतले। आता आपण गॅस बंद करू, काढून घेऊ। आता आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत। आता आपण कढईमध्ये तेल टाकले, तेल तापलं की आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत। शेंगदाणे हे थोडेसे लाल करून घ्यायचे शेंगदाणे। आता आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत, तर आपण ते आता काढून घेऊ। सगळे शेंगदाणे असे काढून घ्यायचे। आपण आता यामध्ये मोहरी टाकणार आहोत। हा पोह्याचा अर्धा चमचा मोहरी टाकलेली, जिरा अर्धा चमचा जिरा टाकलेला आहे मी। नंतर आपण त्यामध्ये जिरा मोहरी तडतडली की लगेच आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत। 1 कांदा बारीक चिरून टाकलेला आहे। याला आपण चांगलं तळायचं, थोडंसं गुलाबी होईपर्यंत। आपण पाहू शकता कांदा भाजला जातो इथे चांगला। आपला कांदा गुलाबी झालेला आहे। आपण त्यामध्ये टमाटर टाकणार आहोत, अर्धा टमाटा बारीक चिरलेला, परतून घ्यायचं। कढीपत्ता टाकायचा, कढीपत्त्याचे 5-6 पानं टाकायचे, चांगलं फ्राय करून घ्यायचे। हे आपलं फ्राय झाले चांगलं। आपण आता याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार आहोत, अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली, लाल मिरची पावडर, कलर येण्यापुरती हळद, आणि आपण आता यामध्ये पाणी घालणार आहोत। तसे शेंगदाणे तळलेले आहेत आपण ते यामध्ये टाकणार आहोत। आता पाण्याला उकळी आलेले, आपण त्यामध्ये शेवया घालणार आहोत आणि हलवून घ्यायचं चांगलं। बसल तेवढंच पाणी टाकायचं आपल्याला, त्यामध्ये हलवून घ्यायचं। तर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, शेवया टाकल्यानंतर मीठ टाकायचे, म्हणजे अंदाज येतो किती मीठ लागणार। अर्धा चमचा मीठ टाकलेले, चवीनुसार टाकून मीठ। त्यानंतर आता आपल्याला हलवून घ्यायचे चांगलं।
बघा आपल्या शेवया शिजतात ते. थोडं पाणी कमी पडणार तर थोडं आपण अजून पाणी घालू याच्यामध्ये. गरम पाणी हे पाऊण पातीला पाणी लागलेले आपण पाहू शकतो. याला बारीक गॅसवर आपण शिजून देऊ. आता आपलं शेवयांचं उपीट झालेलं आहे, शिजलं आहे. आणि यासाठी आपल्याला एवढं पाणी लागलं आहे, घोटभर पाणी उरलं एक पातेल्यामधलं. शिजण्याला लागेल तसं टाकायचं. आता आपण याला डिशमध्ये काढून घेऊया का. हे शेवयाचं उपीट आपलं तयार झालेलं आहे. घरी बनवून पहा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कसं झालं उपीट ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थँक्यू.